थोडीशी झोप झाली पण भूक लागलेली आहे, त्यामुळे आता खातोय आणलेला पुण्यावरनं आपला ठेपला. सो ठेपला आणि लोणचं खाऊया, परत बघूया झोप लागते का, नाहीतर प्लॅन करूया कुठेतरी बाहेर जायचा. हॉटेलमधनं तर बाहेर पडलोय, कुठे जायचं माहीत नाही, फिरतो इकडे तिकडे, जरा मॉल टर्मिनल 21 मॉलमध्ये जावं म्हणतोय आणि तिथून परत आपल्या इंदिरा मॉलला जायचा विचार करतो. बघूया, टर्मिनल 21 असा एक मॉल आहे, इकडे आलो होतो. हा बिचारा एकटाच बसला दिसला, पण त्याच्याबरोबर बसावं, माझेही पाय दुखायला लागले त्याला बघून, स्तब्ध बसलेला. हा तो फिरतोय मॉलमध्ये, अंदाज घेतोय आज आज काय खरेदी करायची इच्छा आहे नाही. पहिले मोबाईलचं रिचार्ज करायचं आहे, कारण ते रात्री 12 संपेल असं मेसेज तर आला आहे. इंटरनेटसुद्धा असलं पाहिजे, सो आपल्याला बोल्ट बुक करायला इंटरनेट लागेल. सो बघूया, इथे असेल तर करूया, नंतर खाली 7-Eleven कुठे मोबाईलवरून बुक करूया. अजून एक दत्तू मिळाला आहे, त्याच्याबरोबर निघालो ही इंदिरा स्क्वेअर मॉल. जाऊया इंदिरा स्क्वेअर मॉलला आणि बघूया. मोबाईल रिचार्ज केलेला आहे, तो काही मेसेज आला नाही, काय कळत नाही, तो बघूया, लेट सी. मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस मित्रांच्या बरोबर इंदिरा स्क्वेअर मॉलला गेलो होतो, पण आता एकटाच निघालो आहे. मला काही टी शर्ट घ्यायचे आहेत, बघू काय काय घ्यायचं. ते इथं एका स्पेसिफिक डिझाईनचेच जास्त कपडे मिळतात, सो बघूया इंदिरा स्क्वेअर मॉलला आपल्याला काय घेता येते. ते थोडं फिरफटकासुद्धा होईल आणि आवडीचं म्हणण्यापेक्षा ओळखीचं ठिकाण आहे इंदिरा स्क्वेअर मॉल. हा रस्ता, ह्या उंच उंच बिल्डिंग, ट्रॅफिक तसं कमी आहे यावेळेस, आणि ग्रॅब आणि बोल्ट की बोल्टवर जास्त मी फिरतो आहे सध्या. सो चला जाऊया इंदिरा स्क्वेअर मॉलला. 50 बाथमध्ये अशा प्रकारची घड्याळे मिळतात, सो आपला जमाना आता यूज अँड थ्रोचा आहे, सो वापरू शकता तुम्ही. यूज अँड थ्रो किती महिने चालेल माहीत नाही, 5-6 महिने चाललं तरीसुद्धा आपण हे वापरू शकतो. सो रुचिरला आणि प्रियाला एक वॉच घेतलेलं आहे. इंदिरा मॉलला आलो, प्रियाला आणि रुचिरला घड्याळ घेतलं, घड्याळ घेतलेलं आहे. सो बघूया आता फिरतोय ना काय अजून आवडत अजून घेऊ. टी शर्ट घेतले, प्रियाला घड्याळ घेतली, रुचिरला टी शर्ट घ्यायची तर तेच पॅटर्न दिसत आहे, वेगळं काय दिसत नाही. सो नवीन बघूया काय दिसलं तर नवीन घेऊ, कारण सारखं तेच पॅटर्न घेण्यात काही अर्थ नाही, आणि साईजसुद्धा आता वाढत चालली. सो वेगळं काहीतरी मिळालं तर नक्की घेईन, त्याला घड्याळ घेतलेलं आहे, बघूया. इथं मद्रास दरबारच्या बाहेर निवांत बसलो इंदिरा मॉलचे, काही जुन्या गोष्टीसुद्धा आठवल्या, येऊन गेलो होतो. सो आठवणी राहतात, माणसं जातात. सो आता काय करावं, हॉटेलला जावं का काय करावं विचार करतो. एक छान आईस टी पीला, लो शुगर असलेला, पण बरं वाटलं, कारण आत फिरून फिरून एकदम किती चाललो तर कळत नाही, भरपूर चाललं होतं. सो चला, आज मॉलची व्हिजिट झालेली आहे, संध्याकाळी मस्त काहीतरी बिर्याणी किंवा असं काहीतरी व्हेज बिर्याणी काहीतरी खाऊया, किंवा पार्सल घेऊन जाऊया, असं काहीतरी डोक्यात चालू आहे विचार. लेट्स सी. गाडीवर बसलो आहे आता, हॉटेलकडे निघालो आहे, हॉटेलवर जाऊ, आजूबाजूला काहीतरी जरा फिरू, जेवण करू असा विचार करतो आहे. सो लेट्स गो टू हॉटेल विथ अनदर दत्तू. ही सगळी मुलं ज्या गाड्या चालवत आहेत, कॉलेजची मुलं असतात, कॉलेजची कॉलेजच्या मुलं असतात, त्यामुळे त्यांना फोर चालू शकतात, स्वतःची स्वतःची बोर्डला स्वच्छ चालवायची आणि चांगले पैसे हे होतं कमवत आहे. मग अशा प्रकारे आपल्याकडे सुद्धा, कारण एकट्या माणसासाठी रिक्षा किंवा टॅक्सी करणं असं परवडणार नाही. 50-50 त्यांना जवळचं राहिलं, कुठं तरी ॲटो वगैरे आले, चांगला उपक्रम आहे. रूमवर आलो आहे,
बघूया थोडा वेळ बसू आणि परत बाहेर निघूया, थोडा आराम करूया, कारण काल रात्रभर पूर्ण जागरण झालेलं आहे. सो 24 तास तशी झोप झालेली नाही, दुपारी थोडीशी झोप झाली, थोडा आराम करू आणि बाहेर निघूया. सो मी आता फिरायला बाहेर पडलो आहे, रूमवर जाऊन जरा आराम केला, आता फिरायला बाहेर पडलो आहे. सो लेट्स चला बघूया काय एक्सप्लोअर करता येते, काय फिरता येते, कंटाळा आला की रूमवर जाऊन झोपायचं. ही आहे सुखम बीचची 111. चला बघूया, थोडंसं एक्सप्लोअर करूया सुखम बीच 111. मी इकडे 111 इकडे फिरतो आहे आणि मागं माझ्या अजून बघताय की बरंच हॅपनिंग गोष्टी चालू आहेत, पार्टी चालू आहे. सो बँकॉकमध्ये कोणाला पार्टी वगैरे करायची असेल तर इकडे सुखम बीच 111 मध्ये यायला हरकत नाही. मी हॉटेलचं बुकिंग करताना नियर टू 111, प्रत्येक हॉटेलच्या बुकिंगमध्ये 111 पासून किती लांब आहे असं लिहिलेलं आहे. सो एवढं काय हॅपनिंग मला हे 111 खरं तर वाटलेलं नाही. सो या गल्ली नंबर 11 म्हणजे 111 मध्ये फिरताना मला डोसा किंग दिसलं, 100% व्हेज लिहिलेलं आहे आणि बऱ्याच यूट्यूब व्हिडिओमध्ये मी पाहिलेलं आहे. मग आत पोहोचलो, व्हेज बिर्याणीची ऑर्डर दिली, हे बघा व्हेज बिर्याणी आलेली आहे, ह्याच्यामध्ये रायतासुद्धा आहे, त्याचबरोबर सोडा मागवलेला आहे आणि छान मस्त दिसायला खूप टेम्पटिंग दिसते. आता खाऊन बघूया, खरंच टेस्टी आहे. हॉटेल डोसा किंगमध्ये आलेलो आहे आणि व्हेज बिर्याणी ऑर्डर केली आहे. डोसा किंगमध्ये बिर्याणी खाऊ आणि जाऊ. चला हे टुकटुक पाहताच हा व्हिडिओ संपूया. ह्या टुकटुक आयडेंटिटी आहे बँकॉकची. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे महाराष्ट्र.